आता हे बोंबील मी सोलून ठेवलेले आहेत. याचे मुंडके. पहिली गोष्ट माझ्या तोंडाला जास्त पाणी आलं. तर तुम्हाला चटके लागते तर तुम्ही कोणती चटणी टाकता मी त्याच्यावरती? सैजन चटणी टाकते किंवा मिरची चोळते. आमचं पडो झडो माल वाढो. दोन भाकरी टाकतात आणि मी खायासाठी मला नसलं तर मी भांडणं करते. कारण माझा पोटाचा आकार बघून मला भाकर तेवढी थापूनच खावा लागते. चपाती काय कोणत्या साईडला जाती पता नाही लागत. झाडाखाली मस्त चिंचेच्या आंब्याच्या झाडाखाली मस्त खायला डोकं हे काय असं डोक्यावर घेऊन जायचं. चुंबळ घ्यायची असं घ्यायचं आणि जायचं. एवढ्याच चटणीवर कमझमनीर भाकरी तरी तुम्ही खाल्लीच पाहिजे. एकदम हांडग्यासारखं खायचं. कुत्रपाटी लागला असं खायचं नाही. एवढी छोटी मुलगी खाते त्यामध्ये बघा किती चटणी भारी झाली. माझी फेवरेट आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता तुम्ही काय बनवताय? आता मी बोंबलाची चटणी बनवते कारण माझा सुक्या मच्छीचा व्यवसाय त्याच्यामुळे मी तुम्हाला सुकट सगळे विकतात आणि सुकी मच्छीचा माझा व्यवसाय आणि आहे. वाटे पण असे छान देतात. वाकडे बोंबील, सरळ बोंबील, कर्दी, मांदेली, जवला, हा तेच बारीक सुकट, मोठी सुकट, सगळे सुकी मच्छी. सुक्या मच्छीचा माझा बिझनेस आहे. आणि त्याशिवाय आहे ना उपवास असेल व्हेज त्या दिवशी ते भाजी पण लावते. बारीक मेथीची भाजी. आम्हाला रिक्वेस्ट आली तुमचा स्टॉल दाखवण्यासाठी. हा आता तर स्टॉल वर गेल्यावर स्टॉल दाखवतील आहे हा ना. दाखवेल. आणि चायनीज वेल पण दाखवायची आहे. चायनीज वेल कशी बनवतात. नाही तुम्ही गिरायकांना देतात ना तेव्हा मी व्हिडिओ काढेल त्याचा. जसं देतात तसा व्हिडिओ काढेल. भरपूर गर्दी होती. मी त्याला सांगितलं भरपूर गर्दी होती आणि लवकर संपलं. आणि जेव्हा आला तेव्हा ते सर्व संपून गेलं. मी 8:30 पर्यंत आलो तेव्हा संपून गेलो होतो. मग आता तुम्ही सुक्या बोंबल्याची चटणी बनवताय. आता मी सुके वाकडे बोंबील ते. सुके हे वाकडे सरळ बोंबील नाही येत. हे वाकडे बोंबील सुके बारीक हे बोंबील. जे आपण चटणीला हे जास्त चांगले असतात. हे वाकडे बोंबील. याचा आकार वाकडा आहे या बोंबलाचा. हा आणि बारीक पण आहे. आणि बारीक आहेत आणि त्याशिवाय सफेद कलर आहे याचा. त्याची चटणी चांगली होणार. आता हे तुम्ही साफ आणि याचा करून माझा घेतलंय. कसा स्टॉल आहे बिझनेस म्हणजे सुक्या मच्छीचा. प्रत्येक सुकी मच्छी आहे माझ्याकडे. आणि जर समजा कधी उपवास वगैरे कधी असले तर मग मी बारीक मेथीचा पण स्टॉल लावते. की बारीक मेथी आहे. उपवासाला भाज्या वगैरे जास्त खातात लेडीज तर कुणाला मच्छी चालत नाही मग भाजी पण लावते एक साईडला आणि एक साईडला सुकी मच्छी लावते. आणि बरं झालं या भाजी लावायला लागले. आता आपल्या बारीक मेथीची भाजी असते ना सफेद याच्यावाली. बारीक मेथी भेटायची नाही. हो. तुला सांगायची ना तू बाजारात गेला तर बारीक मेथी घेऊन ये. आणि तशी पप्पूने 2दा आणली पण होती. त्याच्यामुळे मी तुम्हाला चटणी दाखवते. आता ही चटणी कशी बनवायची ते दाखवते. तर मी कांदा घेतलाय. कांदा आहे मोठा. 12 मिरच्या घेतल्या हिरव्या. 1 टमाटा घेतलाय आणि 15 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर चवीनुसार. ती पण सर्व करायसाठी. शेंगदाण्याचं तेल आहे. मीठ. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार बोंबलाच्या चटणीसाठी. आणि त्या चटणी बरोबर तुम्ही ज्वारीची भाकर खाल्ली तर अजून म्हणजे त्या चटणीला चव येते आणि खायला पण एकदम मजेशीर वाटतं. की असं वाटतं की आपण गावालाच खातोय म्हणून की मुंबईत खात नाही. पण तुम्ही हे सगळं गावचंच बनवता. कारण मी गावाला सर्व जेवण शिकलेत ना. कोणत्या आजीकडे कोणत्या मावशीकडे असं जायचं ना बसायला आम्ही बायका मग आम्ही याचं त्याचं कसं बनवतात तुम्ही तिकडची पद्धत कशी आहे मग त्या पद्धतीने आम्ही इकडे बनवतो. पण त्यांची चव वेगळी आहे. गावची जी खाण्याची चव आहे ना ती एकदम छान आहे. म्हणून मी तशाच पद्धतीने इथे पण बनवते. म्हणजे आपल्याला पण खायला जरा चांगलं वाटतं की आपली मुंबईत तर आपण नेहमीच रोज खातो पण गावची पद्धत वेगळीच असते करण्याची ना. म्हणजे त्यांचा हप्त्याचा बाजार असतो तर त्या हप्त्याच्या बाजाराच्या नुसाराने ते लोक बनवतात आणि कसं बरणीमध्ये वगैरे भरून ठेवतात. कधी घरात काय खायलाच नसलं तर मग ती चटणी बरणीतून काढणार भाकरींबरोबर खाणार. असं करून मी ती बोंबलाची चटणी तुम्हाला कशी बनवायची ते दाखवते. ती आपण घरात पण खाऊ शकतो किंवा बरणीत भरून पण ठेवू शकतो किंवा आपण वरण भात जर बनवला तर त्याच्याबरोबर आपण ही चटणी खाऊ शकतो. अजून छान लागते ती. आता हे बोंबील मी सोलून ठेवलेले आहेत. याचे मुंडके हे मुंडीचा भाग आहे बोंबल्याचा तर ते असं तोडायचं आणि शेपटीकडचा भाग आहे हा पण असं तोडून बाजूला फेकायचं. आणि बोंबील असे मी सोलून ठेवलेले सर्व. आता मी याला धुते.
जेवढे आपण बोंबील बारीक घेणार ना तेवढे त्याच्यामध्ये काटे नसतात. एकदम आणि चवदार लागतात हे आणि बोंबील. चवदार पण लागतात. पण बोंबलाची चटणी बनवताना ना हमेशा लक्षात ठेवायचं की वाकडेच बोंबील घ्यायचे, सरळ बोंबील नाही घ्यायची. सरळ बोंबलाचं कसं बोंबलाचा रस्ता बनवतो आपण. हे बोंबील आहेत ना, पहिली गोष्ट बोंबील चांगले स्वच्छ साफ करायचे, चांगले धुवायचे, कारण बोंबलामध्ये मीठ असतं, ते मीठ निघून गेलं पाहिजे. मीठ पण असतं ना, माती पण हा असते. माती पण असते. तर बोंबील चांगले साफ करताना व्यवस्थित साफ करायचे. त्याचे हे बाजूला जे केस असतात, ते पंख जे असतात ना, हे पंख असतात, हे साफ करायचे सर्व व्यवस्थित आणि व्यवस्थित धुवायचे, का कचकच लागणार नाही त्यासाठी. तर हे मी मिक्सरमध्ये बोंबील टाकले, त्याच्यात पाणी वगैरे काही नाही. तर त्याच्यामध्ये मी या लसणाच्या 10-15 पाकळ्यात लसूण आहे, या 10-15 पाकळ्याचे. जास्त लसूण नाही खायचा कारण तिखट होणार, लसणाने पण तिखट होणार आणि मिरचीने पण जास्त तिखट होणार. हे लसूण आहे आणि मिरच्या जास्त तिखट होण्यासाठी पण नाही आणि जास्त म्हणजे हे पण नाही, साधारण एकदम 10-15 टाकल्यात ह्या मिरच्या. तर हे मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ सोडणार, 1 चमचा. त्याच्यात मोजून बरोबर 1च चमचा मीठ टाकायचा. हा 1च चमचा याच्यामध्ये मीठ टाकायचं. नंतर तुम्ही मीठ नाही नाही, टाकणार. अजिबात परत मीठ याच्यामध्ये टाकायचं नाही, कारण ऑलरेडी बोंबलामध्ये सुक्या मच्छीमध्ये मीठ असतंच. त्याला किती पण तुम्ही धुवा ते खारट राहणारच. तर मी थोडंसं याचं वाटण करते, म्हणजे हे आम्ही गावाला राहिलो ना तर त्या पद्धतीने मी चटणी दाखवते तुम्हाला. ही झाली, दिसली. जास्त बारीक पण नाही, जास्त खरड्यासारखं. हा खरडा कसा वाटतो आपण मिरची लसणाचा तसा वाटायचा. आणि एकदम बारीक करायचीच नाही, म्हणजे त्याचं म्हणजे चोथा होणार, मग खाताना ते मग ती चव नाही लागणार. जे आपण खातोत ना तर आपल्याला वाटलं पाहिजे की बोंबील हाय म्हणून याच्यामध्ये, असं दिसण्यात आलं पाहिजे, नाहीतर मग ते खाण्यात मजा येत नाही. आता ही बोंबील हे बघा, याच्यामध्ये काही काही अख्खी मिरची पण आहे, ती पण राहिली तरी हा, चालेल. कारण तिखट कुणाला लागलं नाही तर ती मिरची धरून आपण तोंडाच्या दाताखाली चावू शकतो. अशी मिरची पण चावून नाही खातात. आता हे पूर्ण झालेले, हे असंच वाटण केलं पाहिजे. तर मी याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकते, हा मोठा चमचा आहे. तर ते कांदा आणि टमाटा फ्राय करण्यासाठी ते मी जरा जेवढा थोडं तेलामध्ये जास्त फ्राय करणार ना तेवढी ती आपली वस्तू चांगली चांगली लागते. होणार. आणि आणि ही बोंबलाची जी चटणी मी आता बनवते की कम से कम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी जी असेल ना त्याच्याबरोबर खायला एकदम छान लागते. तुम्ही असं खाल्लं ना एखाद्या म्हणजे सर्व पंगत जे असते ना आपल्या घरातली सर्व जर एकत्र बसून खातात त्याच्यामध्ये खाण्यामध्ये खूप चांगलं मस्त वाटतं, की असं वाटतं की आपण गावाला चावडीमध्ये बसून खातोय ते. तर याच्यामध्ये मी कांदा टाकते. पहिला कांदा फ्राय करायचा, तेलामध्ये तेल टाकलं. कांदा एकदम चांगला ब्राऊन झाला पाहिजे, कच्चा कांदा नाही ठेवायचा, कारण चटणी आपण टाकली ती म्हणजे कसे बोंबील कच्चे आणि लसूण मिरच्या हे पण कच्चे आहे, हे भाजून घेतलेलं नाही, त्याच्यामुळे कांदा ब्राऊन झालाच पाहिजे तर ती चटणी गावच्या सारखी लागेल. भाकर जर असली ना तर ती इतकी छान लागते खायला तर विचारता सोय नाही. आता कांदा ब्राऊन झालेला आहे, आता याच्यामध्ये मी टमाटा टाकते. आता ही जर चटणी मी बनवली तरी कम से कम तुम्ही 8 दिवस तर खाऊ शकता बनवून, बरणीमध्ये भरून. जास्त दिवस आहे, पण तुम्ही गरम करूनच याला खा, किती चांगली लागणार. तशी थंड खाण्यात मजा नाही. आणि याच्यामध्ये मी पहिलं मीठ टाकलेलं आहे, परत मीठ टाकायची गरज नाही, पुन्हा परत मीठ टाकायचंच नाही. ही चटणी त्याला मीठ बोंबलाला अगोदरच मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ अजिबात टाकायचं नाही. कुणाला वाटतं की टाकावं म्हणून, पण टाकायचं नाही. काही जण गावाला भाजून बोंबील करतात, पण मी भाजून नाही टाकले, मी हे कच्चे बोंबील धुवून टाकले आणि त्याच्यामध्ये मिरच्या, कांदा आणि टमाटा एकत्र झालाय, चांगला फ्राय झाला, ब्राऊन झाला, दिसतं एकदम बारीक ब्राऊन झाले, भुगा झाला टमाट्याचा, दिसला का. आता हे असंच चटणीला करायचं, त्याच्यामध्ये टाकून. आता हे चमच्याने मी चटणी काढत नाही, कारण चमच्याने सर्व तसं आतमध्ये राहते मिक्सरच्या भांड्यात, तर मी हाताने काढते. काय काय जण नाजूक असतात त्याच्यामुळे त्यांना हात लावूशी वाटत नाही की माझा हात नाजूक आहे, मला तिखट सहन होत नाही. आम्हाला तसं सांगते, आम्हाला सर्व सांगते. हात भाजला होता तेव्हा तुम्ही त्यावर चटणी टाकली. माझा हात भाजलेला हात, तर माझा हात बराच नव्हता होत, त्याच्यामुळे मी काय केलं, माझी शेजवान चटणी येणार ती त्याच्या हाताला चोळली, ते आपाप माझा हात बरा झाला. तिखट लागलं मला, पण एवढं नाजूक साजूक नाही बघितलं मी, डायरेक्ट चटणी चोळून
त्याला हे करलं मलमासारखी लावले आणि झालं बरं ते. आता मी चटणी कोणाला तरी खरं वाटेल. ही मी चटणी टाकते. ही बोंबलाची चटणी वाटलेली. आता मी कांद्यामध्ये फ्राय करते. आता आपल्याला किती मिनिटं ठेवायचं? एकच मिनिट खाली एकच मिनिट त्याला झाकण ठेवायचं. आम्ही गावाला जाताना प्रवास करायचा असला गावाला तर आमच्या बरोबर शेंगदाण्याची चटणी आणि बोंबलाची चटणी असते. कुणी गावामध्ये गाडीमध्ये एस टीमध्ये कोण उपाशी असलं तर आम्ही थोडंफार देतो. आमची जी तर एक भाकर येते तर आम्ही त्यातनं अर्धी भाकर देतो. ही चटणी खा, याच्याबरोबर जरा आराम करा. आता ही चटणी माझी झालेली आहे. एकदम छान झाली आणि एकदम मस्त भाजून काढली. एकदम सुगंध एकदम मस्त आलाय ना. हा, कुणाच्या पण तोंडाला पाणी येईल अशी चटणी. एक तर आपल्या जवळचा वासच कसा असतो एकदम. पहिली गोष्ट माझ्याच तोंडाला जास्त पाणी आता मी खाली काढून करते. आता मी त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते, मग ते अजून छान दिसते खायला. ही चटणी याचे एक एक भाग इतका जरी भाग असला इतका, तर ह्या एवढ्याच भागामध्ये 2 भाकरी तरी माणसाला खावायच लागतात. एवढी चटणी भारी लागते. कारण गावाला कसं थोडी जरी चटणी असली तर माणूस त्याच्याबरोबर 1.5-2 भाकर तरी लावून खाणार आणि कांदा खाणार, तर त्या माणसा शेतकऱ्याचं पोट भरतं. मग आता आपल्या ह्याच्यात किती भाग होऊ शकतात? आता ह्या एवढ्याच चटणीमध्ये कम से कम माझ्यासारखीनी किंवा माझ्या मिस्टरांसारख्यांनी 2 तरी भाकरी याच्याबरोबर खाल्ल्याच पाहिजे. 8, 9, 10 म्हणजे थोडी 10 म्हणजे 20 भाकऱ्या माणसाने खाल्ली पाहिजे या चटणीवर. एवढ्या चटणीवर चटणीबरोबर 20 भाकरी किंवा 10 भाकरी एक जरी पकडली तरी 10 भाकरी तर खाल्ल्याच पाहिजे. पण ह्या चटणीला लावूनच खायचं. माणसं काय चांगली झाली म्हणून पटापट खाणार असं नाही मजा येईल. त्याच्यामुळे ती ते चटणी जेवढं लावून खाणार आणि एक कांदा खाणार तर अजून छान लागणार. अजून तिखट आणि झणझणीत त्याच्यासाठी, कारण त्याच्याबरोबर आहे ना भाकरी जास्त खातो माणूस. आता ही तुला टेस्ट करून दाखवायला लागेल. टेस्ट करून दाखवू. बोंबलाची चटणीची मी दाखवली ना रेसिपी, त्याच्यावर ज्वारीची, हे आमचं बाजरीचं आणि ज्वारीचं मिक्स पीठ आहे. तुम्ही ज्वार आणि बाजरा किती घेता त्याच्यात? आम्ही 5 किलो 10 किलो ज्वारीला 5 किलो बाजरी मिक्स करून दळून आणतो. त्याचं आम्ही दोन्हींचं मिश्रण करून भाकरी बनवत असतो. म्हणजे ज्वारीची पण चव लागते आणि बाजरीची पण चव लागते. बाजरीची भाकरी जरा काळी असते. हा, मग ज्वारीच्या याच्यामध्ये मिक्स करून खाल्ली आणि अशी जरी नुसती भाकरी खाल्ली ना बाजरीची तर ती गरम असते. त्याच्यामुळे मग आम्ही ज्वारी थंड असल्यामुळे आम्ही ज्वारीच्या याच्यामध्ये चक्कीमध्ये जाऊन बाजरी मिक्स करून त्यांना सांगतो चक्कीवाल्याला की आम्हाला असं पिसून द्या म्हणून. हे दिसलं म्हणजे जास्त काळा पण दिसणार नाही पीठ, जास्त सफेद पण दिसणार नाही. कारण बाजरी दळून आणली ना तर ती काळपट दिसती, काळ्या भाकरी होतात. मग त्याच्यामध्ये याच्या ज्वारीमध्ये दळून आणली ना तर ती दोन्हींची चव आपल्याला कळून येते. आणि बोंबलाची चटणीची रेसिपी मी जी दाखवली त्याच्याबरोबर तुम्ही ज्वारीचीच भाकर आणि एक कांदा खाल्लाच पाहिजे, तर ती चटणी तुम्हाला खाऊशी वाटणार. म्हणजे असं वाटणार की तुम्ही गावाला बसून खातायत कांदा भाकर म्हणून. जाऊन निघतो कचरा, ज्वारीचा आणि बाजरीचा हा कचरा निघतो. रोज 100 ग्राम किंवा 50 ग्रामचा कचरा निघतो. आणि आपण भाकऱ्या भाजताना रोज चाळून पीठ घ्यायचं कधी पण, मग ती कचकच लागणार नाही ती भाकर. ते परत त्याच्यात टाकायचं का आपण? नाही, ते चाळत राहणार ना, परत चाळून घेणार. चाळून पीठ घेणार ना, मग त्याच्यामध्ये राहतं ते. मग ते जेव्हा पीठ संपत तेव्हा ते कचरा त्याच्यातच राहतो. त्याच्यामध्ये पण पीठ असतं ना. हे जे मी दाखवलं ना कचरा, हा हे काय याच्यामध्ये पण पीठ असतं. आपण ते दाबून हे करायचं, ते फेकायचं नाही, ते परत पुन्हा डब्यात टाकायचं किंवा एका बाजूला शेवटला टाकायचा कचरा. हा, नाही तर दुसऱ्या डब्यात ठेवायचं. हा, तुम्ही साधा पाणी वापरता? हा, साधं गरम पाणी नाही घ्यायचं, कारण ऑलरेडी आपण भाकरी गरमच भाजतो आणि पाणी गरम घेतलं तर मग ती भाकरी चिकट होतात, ती खायला मजा येत नाही. भाकरीला कसा पापड आला ना तर ती भाकर चांगली लागते खायला, कुरकुरीत लागते. आम्ही भाकरी घरामध्ये माझ्या जर गॅस गेला किंवा माझ्याकडे घासलेट नसलं, रॉकेल नसलं, तर मी माझ्या दरवाजाच्या समोरच चूल पेटवते आणि तिथे भाकरी थापत बसते. पण मी कमीपणा घेत नाही, मी काय ना काय त्याचा उपयोग करते. हा, मी चुलीवर पण करते. हा गोळा, त्याच्यामध्ये कम से कम 3 भाकरी तरी झाल्याच पाहिजे. मोठे हा, मोठ्या पण पातळ. आणि याला भाकरीला पापड आलाच पाहिजे. भाकरीचं पीठ मळून झालं आणि याचा गोळा करून झाला, उंडा जर केला याचा, तर थोडंसं हाताला पाणी लावायचं म्हणजे भाकर फिरते अशी पाण्याने. तेल वगैरे काही लावायचं नाही, ही भाकर अशी फिरल्या जाते. आता मी इथे थोडं सुकं पीठ टाकते.
भाकरीला थापण्यासाठी. जास्त पीठ नाही टाकायचं म्हणजे मग भाकर सफेद राहते. किनारी जी असतात ना भाकरीच्या त्या सफेद राहतात. हा मधला जो भाग असतो भाकरीचा तो जास्त या हाताने, हे जे हाताचा असतो ना कोणा, त्याने अशी थापायची म्हणजे त्यांनी पातळ होते. मग मध्ये जाड आणि किनारी पातळ अशा होतात ना, मग खायला चांगलं लागतं. म्हणजे चारी बाजूने ती गोल फिरवायची. पण बोंबलाच्या चटणी बरोबर बाजरीची ज्वारीची भाकर खाणं आवश्यक आहे. त्याला ती चव चांगली लागते. चपात्या खाल्ल्या तर मग ते चपात्या कशा तेलाच्या असतात आणि बोंबलाची चटणी पण तेलाचीच असते. भाकरीला तेल लावू शकत नाही, त्या सुक्या असतात. मग त्याच्याबरोबर चटणी तेलकट असल्यामुळे ती चटणी भाकरीला, सुक्या भाकरीबरोबर खायला चांगली वाटते. आणि कांदा ताज आवश्यक खावा त्याच्याबरोबर, ते गावाला खाल्ल्यासारखं वाटतं. ते माझी भाकर झालेली आहे, बरोबर मधोमध हे केलेले सगळीकडे, म्हणजे कोणतीच बाजू पातळ नाही जाड नाही, मीडियम. हे वरून पाणी लावायचं. पाणी चारही बाजूने लावलं पाहिजे, नाही तर भाकर सुकी तशीच राहते, शेकायला भारी पडतं. जेवढं सफेद भाग असेल ना पिठाचा त्याला तेवढं पाणी लावायचं. म्हणजे जास्त पाणी नाही लावायचं, नाही तर भाकर चिकट होते. आणि ती म्हणजे उलथण्यामध्ये पलटी मारता येत नाही उलथणी. आणि भाकर शेकताना भाकर जी तव्यामध्ये आपण टाकतो ती भाकर 2 हातानेच अशी करून टाकायची. भला चटका लागला तरी चालेल. ते म्हणतात ना आधी चटके, काय ते आहे ना ती म्हण, गाणं आहे तो भाकरीचा. ते अलिबागला बोलले ना, अरे संसार संसार. हा, चटका लागल्याशिवाय अन्न चांगलं लागत नाही ना, चटका लागलाच पाहिजे, तेव्हा त्या भाकरी पण चांगल्या येतात. तर तुम्हाला चटके लागते तर तुम्ही कोणती चटणी टाकता मी त्याच्यावरती? सैजन चटणी टाकते किंवा मिरची चोळते. बघणाऱ्यांनी असं करू नका, नाहीतर बराल व्हिडिओ मध्ये बघितला आम्ही म्हणून केलं. ती भाकर मी पलटी मारली, अशी शेकली, दिसली. पातळ चपाट्या आणि जाड पण नाहीये, मीडियम आहे, पातळ पण आहे. मला कम से कम 2 भाकरी आणि चटणी लागतीच. काय मी 2 भाकरी खाल्ल्याशिवाय माझं पोट भरत नाही. बघा, म्हणून माणूस मजबूत आहे. आमचं पडो झडो माल वाढो. आम्ही खाताना लक्ष देत नाही की आमचे एवढे पैसे गेले तेवढे गेलेत. आपल्याला कमवायचं कशाला, खायासाठीच. मग खाताना का विचार करायचा. मग आम्ही असं खाताना सर्व बोलतो, पडो झडो माल वाढो. 2 भाकरी खाणं म्हणजे चांगलीच गोष्ट आहे एकदम. मला 2 भाकरी लागतात आणि मी खायासाठी, मला नसलं तर मी भांडणं करते. माझी गोष्ट अशी स्वतः बनवतात. हा, समजा मुलांनी त्याच्यातनच खाल्ली आणि तुम्हाला नाही खाऊ द्या. मुलांनी खाली तर मग मी दुसरी टाकते. बरं टाकता. हा, टाकणार, पण मी माझ्या पोटाला मारत नाही. हा, म्हणजे करता तुम्ही नंतर. खायचं तर करणं भागच झालं. मग ते रात्रीचे 2 वाजू किंवा 10 वाजू. आमच्या मिस्टरांना भाकरीला पापड आला तरच भाकर खाणार, नाही तर ती भाकर बिना पापडाची असली तर ती मला खावी लागते. त्या भाकरीला दिसला पापड आलेला, हो, पापड आला म्हणजे भाकरी फुगते त्याला आणि बोलतात पापड आला. आता ही माझी पूर्ण भाकर मस्त भाजून काढलेली दोन्ही साईडनी. हा पापड पण तसाच आहे, दिसला. आता हे माझे मिस्टर ज्या टायमाला येणार त्या टायमाला तो पापड फोडून भाकर खाणार. आता ही खास माझ्या भाऊजाईसाठी देते ही भाकरी थापून. आता त्या बघायचं त्याला पापड येतो की नाही येत. म्हणजे ज्याच्या नशिबावर भाकरी फुगते काय नाही फुगते. गावाला असंच चालायचं, बघूया तुला भाकरी पाहिजे ना, बघूया फुगते काय. आता जर माझ्या भाऊजाईचं नशीब असेल तर ही भाकर चांगली फुगून मस्त भाजेल. नाही फुगली तर तुम्ही मलाच खावं लागणार. फुगणारी भाकर मी सांगते. तुम्ही 2 हाताने टाकले ना आता ही भाकरी? भाकरी कधी पण तव्यावर टाकताना 2 हातानेच टाकायची, म्हणजे ती बरोबर बसली, नाही तर ती तुटणार. एका बाजूने पडते आणि ती मध्ये चिरा पडतात. आता इथे दिसतात तुम्हाला, कुठेच चिरा दिसणार नाही. झाल्या की नाही 3 भाकरी बरोबर 3 भाकरींचा मी अंदाज घेत असते. तुम्हाला घरात भाकऱ्या किती लागतात? आम्हाला 4 भाकरी लागतात. 4 भाकऱ्या बस. हा, म्हणजे तुम्ही माझ्या मुलांसाठी मी चपात्या बनवते सकाळच्या. मग ते 2 टाइम त्या चपात्या त्यांना चालतात, कारण माझे चपात्या एकदम नरम असतात, मऊ असतात, मऊ चपात्या असतात. मग त्या राहतात ना, मग मी पिशवी बांधून वगैरे रुमाला बांधून ठेवते. मुलं माझी चपात्या खातात आणि मला 2 भाकरी आणि माझ्या मिस्टरांना 2 भाकरी. कारण माझा पोटाचा आकार बघून मला भाकर तेवढी थापूनच खावा लागते. चपाती काय कोणत्या साईडला जाती पता नाही लागत. भाकर थापलेली जरी फुगली भाकर तर त्यांना ती चांगली खाण्यात येणार. कोणती भाऊजाई? शुभांगी भाऊजाई. बघूया आता ती भाकर फुगती का. माझ्या नवऱ्याच्या नावाची फुगली, नवऱ्याचं नाव नंतर माझ्या वहिनीच्या नावाची फुगती की नाही ते
फुगते फुगते फुगली पप्या फुगली. आणि एडिट नाही केलंय, नॅचरली झाली, एडिट नाही केलं आम्ही. फुगली पप्या. हा, पापड आला ते आला पापड. मग आता शेवटी कोणाच्या नावाची करणार आहात? सांगा पहिले. शेवटी कुणाच्या ती माझ्या नावाची शेवटी माझ्या नावाची ती फुगणार नाही ते मला माहिती, कारण ऑलरेडी मी फुगलेली आहे ना. ती माझ्या भाऊजाईच्या नावाची बघा शुभांगी खीर. शिवांगी बघा आता ही माझ्या नावाची भाकरी बनवते. जर ही फुगली तर चांगलं, नाही तर ते ऑलरेडी मी अगोदरच फुगलेली आहे. भाकरी फुगते की नाही ते बघायचं. आमचे मिस्टर बोलत असतात त्या भाकरी फुगल्या तर चांगलं, नाही तर ते ऑलरेडी तू फुगलेली असते म्हणजे भाकरी तुला बघून घाबरतात. आणि जर फोड जर भाकरीला आला, हा जो मध्ये दिसतो हा फोड आलेला, तर समजायचं जुन्या काळातले लोक बोलायचे अशी भाकरीला फोड आला तर समजायचं कोणतरी पाहुणा घरी येतो, म्हणजे कोणतरी येणार येऊ किंवा शकतो. नवीन माणूस दिसणार असं बोलतात. आल्यावर. असं बोलतात पहिले जुने लोक बोलायचे, आमची सासू वगैरे सगळे बोलायचे. आणि दारात कावळा ओरडत असला तरी पण बोलतात कोणतरी पाहुणे येणार आहे. हा, आता तुम्ही सांगा त्याला पापड येणार काही नाही येणार? मला नाही वाटत पापड मी येणार, म्हणते येणार. नाही येणार, बघूया. तुम्ही पण व्हिडिओ पॉज करा आणि आम्हाला कमेंट मध्ये सांगा त्याला पापड येणार की नाही येणार. नाही. बघणाऱ्यांना बघणाऱ्यांना विचारतोय. बघणाऱ्यांना विचारतोय तिसऱ्या भाकरीला पापड येणार की नाही, म्हणजे ती फुगणार की नाही. तुम्ही आता पॉज करा व्हिडिओ आणि कमेंट मध्ये सांगा. हे भाकर जी गरम केली ना आपण, तर ही भाकर आणि चटणी गरम गरम कधीच खायची नाही. जरा थंड झाली ना मग ती खाण्यामध्ये खूप छान लागते. गरम खाल्लं का मग ते म्हणजे त्याची पण गरम चव, याची पण गरम चव. म्हणजे मिरची तिखट असल्यामुळे आग आग होती. होते गरम खाल्ल्यावर. म्हणून थंड खायचं. आणि त्याचं कसं भाकरी गरम असते तर चटका पण बसतो, आणि मिरचीच्या तिखटपणामुळे ती जरा जिभेला खाजव सुटल्यासारखं होतं. मग ते गरम कधीच खायचं नाही, थंड होऊन द्यायचं आणि मग खायचं. मी गावची नाहीये, मी मुंबईची आहे. माझं माहेर भायखळ्याचं आहे, माझं गाव. मग गावाला आणि तुमचं पण गाव? माझ्या सासू सासऱ्यांनी मला गावालाच नेली, कारण माझी तब्येत इतकी झालेली, तर मला त्यांनी बारीक व्हायसाठी गावाला शेतीचे काम करायला नेली. तुम्ही कोणत्या गावात गेलेलात? आमच्या पाथर्डीला आमचे गाव आहे तिथे. पाथर्डी नगरच्या पुढे. नगरच्या पुढे पाथर्डी गाव आहे. हा, तुम्ही या जर खूप बघणारे जर कोण या गावातले असले तर आम्हाला जरा कमेंट मध्ये सांगा. हा. बघूया. तुम्ही ह्यांना आम्ही ओळखता काय? मौटेचे आहेत, वाघमारे ह्यांना ओळखत असतील तर कारेगाव. पण आमचं सांगा. खुद्द गाव कारेगाव. आणि लास्ट टाइम तुम्ही चटणीच्या व्हिडिओ मध्ये देवी पण कसली तरी सांगितलेलं हा, ना? आमची मौटेची देवी आहे, मौटा देवी. तिकडे जाता तुम्ही? हा, आमचं गाव म्हणजे आमचं कुळदैवत येते. आला पापड आला फुगा. चांगलाच आला. आणि एकदम माझ्यासारखाच आला एकदम. सर्वात जास्त आला. एकदम माझ्यासारखा कुरकुरीत आलाय. आणि एकदम सर्वात जास्त तीच फुगली आहे जास्त बघा. तीच फुगली. फुगून वरती आली. ही एक आहे भाकरी ज्या आहेत ना, या तुम्ही जर मी 2 जरी खाल्ल्या तर मी तशीच राहणार, आणि 1 जरी खाल्ली तरी मी तशीच राहणार. कारण माझं शरीर जे आहे ते कमी होण्यासारखं नाही, कारण माझं शरीर माझ्या वडिलांसारखं आहे, डबल हाडाचं शरीर आहे माझं. ते बारीक पण होण्यासारखं नाही, जाड पण होण्यासारखं. जिथे ज्या जागेवर आहे त्याच जागेवर राहणार. म्हणजे डबल हाडाचं. तुम्ही आडं बिडं मागू नका. हा, जर मी डबल हाडाचा म्हणता तर तुम्ही म्हणता की आम्हाला थोडे हाडं द्या तुमची. तर मिळणार नाही. ही भाकर माझ्या मुलांच्या नावाची आहे. माझी मुलं जास्त भाकरी खात नाही, त्यांना चपाती आणि भात लागतं. तर हे एका भाकरीचे मी 4 पाव करणार. म्हणजे माझी मोठी मुलगी ती बोंबलाच्या चटणीची एकदम शौकीन आहे. ती काय करते, जी आपली आईस्क्रीमची काडी असते ना, त्याच्यामध्ये ती बोंबलाच्या चटणीचा असा गोळा करते, त्याच्यात भरते, आणि त्याची ती इमली मिळते माहितीये, लहान मुलांना खायची, ती चुकत बसते अशी बोंबलाच्या चटणीला. ती भाकर कितीही मोठी असून द्या, पातळ असून द्या, पण या किनारी ज्या असतात भाकरीच्या, यांच्या किनारी असतात या चांगल्या भाजून घ्यायच्या. किनारी कच्च्या राहिल्या तर मग खायला बरोबर नाही लागत. मग काय आपले घरातले माणसं ते भाकर खाताना मग म्हणतात, अरे ही भाकर किनारीला कच्चीच राहिली आणि मध्येच शेकली. आणि मग ते नावं ठेवून खातात. आपण एवढं मेहनत करून बनवणार आणि आपले समोरची व्यक्ती नावं ठेवून खाणार, मग आपल्याला ते बरं नाही वाटत. आपण मेहनत केली एवढी आणि ते नावं ठेवतात, मग आपल्याला पण काहीतरी मनाला लागतं ना थोडंसं. मग त्यासाठी अगोदरच भाकर 4ही बाजूनी शर्वी शेकून घ्यायची, अशी कडेकडेनी अशी शेकायची. कडेनी पूर्ण दाबून शेकायची. म्हणजे ते खाताना काय किनारी काढल्या नाही पाहिजे. काही जणांचे किनारी काढून कच्च्या असलेल्या काढून बाजूला ठेवतात, मग ते आपल्याला बरं नाही वाटत. एकतर अन्न म्हणजे कडधान्य धान्य किती महाग आहे. आपण एवढीशी वस्तू आजकाल सोडत नाही.
झाले या ह्याच्याबरोबर बोंबलाची चटणी खायची, कांदा खायचा. आम्ही गावाला कसं करायचं, आमच्या घरात परिवार जास्त असल्यामुळे आमच्या घरामध्ये कमसे कम 25 तरी भाकरी आम्ही थापून घेऊन जायचो. गावामध्ये शेतामध्ये आमच्याकडे कसं आहे, गावाला गडी माणसं जर कामाला गेले तर मग बायकांनी भाकरीचं टोपलं, कुणी सालन म्हणजे चटणी वगैरे घेऊन जायचं. मग ते डोक्यावर घ्यायचं चुंबळ आणि मग ते भाकरीचं टोपलं घेऊन कसं घ्यायचं जायचं. डोक्यावर दाखवा. कशा आता समजा हे टोपलं आहे तुमचं, टोपलं हे काय असं डोक्यावर घेऊन जायचं, चुंबळ घ्यायची, असं घ्यायचं आणि जायचं. पण अशा भाकऱ्या उघड्या ठेवून आणि कमरेवर आपलं कळशी असती एक, पाण्याची. त्या भाकरी घेऊन जायच्या आणि एका झाडाखाली मस्त चिंचेच्या आंब्याच्या झाडाखाली मस्त खायला. पण खायला एकदम मस्त वाटतं गावाला. असं वाटतं गावालाच राहावं. मुंबईत काही म्हणजे हेच नाही. मुंबईला म्हणजे कसं काम धंद्यासाठी माणसं येतात, तेच नाही. पण गावाला खाण्याची मजा खूपच छान आहे. एवढ्याच चटणीबरोबर कम से कम 1.5 भाकरी तरी तुम्ही खाल्लीच पाहिजे. तर तू 1 किंवा 1.5 भाकर तरी खाल्ली पाहिजे. एकदम हांडग्यासारखं खायचं. कुत्रपाटी लागला असं खायचं नाही. पप्पू टेस्ट करून दाखव, कारण तू आता नॉनव्हेज खातोयस ना. तू पण खातेस? हा, तू पण खा. ती पण खायला तू पण खाऊन टेस्ट सांग आम्हाला कशी झाली. किट्टू नाही खात ना. ही त्यांची सर्वात छोटी मुलगी. परत नाव सांग आम्हाला. विशाखा. तुमचं हे खातो किट्टू? किट्टू खातो? ते तवा घाला आधी. आता आपण टेस्ट करून बघूया रेसिपी कशी झाली. पण पप्पू थोडी चटणी घे पहिली. थोडीच घेतली काय बघ. हा, तिखट लागेल मग परत खाणार नाही. रेसिपीला चव एकदम भारी आहे. हा. एवढ्या चटणी बरोबर 2 का मी 3 भाकऱ्या खायला. हा ना. थोडी थोडी ताकद खाल्ली तर अजून मजा येते त्याला अजून खायला. मजा येईल. आणि चाकूनच खाल्ली पाहिजे तुम्ही ही भाजी. हा, त्याच्यावर कसं पाहिजे, चटणीवर एक तुकडा, तर चटणी तुकडा खाल्ल्यावर दुसरा सुका एक तुकडा, असं खाल्लं तर कशाला तिखट आता लागतं? येणाऱ्या नॉनव्हेजच्या दिवशी म्हणजे तुम्ही जर नॉनव्हेज फ्रायडे वेडनेसडे आमच्यासारखं खात असाल संडेला, तर तुम्ही ही रेसिपी तर नक्कीच बनवा. तुम्ही चिकन मच्छी बनवता ते बनवाच, पण ही रेसिपी तर नक्कीच बनवली पाहिजे. ही मिस केली म्हणजे तुम्ही काहीतरी मिस केलं लाईफ मध्ये, हा, असं समजायचं. बरोबर ना रे? एवढी छोटी मुलगी खाते त्यामध्ये बघा किती चटणी भारी झाली आहे. माझी फेवरेट आहे. तेव्हा माझी 1/4 म्हणजे 1/4 भाग संपला भाकरीचा. चटणी तरी तशीच आहे. तशीच आहे चटणी बघा. ही आता केवढीशी चटणी आहे बघा. हो बघा, तो खातोय बघा. एवढ्या चटणी बरोबर बघा, एवढ्याच चटणी बरोबर ते पूर्ण तुकडा एकदम मस्त वाटतं खायला. हा. ते गावच्या सारखं वाटतं ते खायला. म्हणजे कसं त्याच्याबरोबर अजून कांदा असता ना तर एकदमच छान कच्चा लागतं कांदा. खायला. कच्चा कांदा आणि पातीचा असला तर अजून छान लागतं. तुम्ही या चटणीमध्ये जेवढं मीठ वापरलंय ना एकदम व्यवस्थित वापरलंय. हा, कारण ते मीठ ऑलरेडी बोंबील जे असतात ना सुकले, तर त्यांना ते बोंबलामध्ये मीठ टाकूनच सुकवायला टाकतात. मग ते खारट असतात, म्हणून त्याला धुवून पण तुम्ही किती पण त्याला धुवा, त्याची मीठपणा जाणार नाही. ह्याला जर आपण अजून मीठ टाकलं असतं तर खारट झाली असती. खाणार नाही ते कोण. बघणाऱ्या छोट्या मुलांना मला सांगायचं, आपल्या चॅनलवर छोटे मुलं पण बघतात ना, जर ते भाकरी आणि असं काय खात नसतील तर हे तुम्ही खाऊन बघा, एकदम वाटणारच नाही तुम्हाला आणि की ज्याला सर्दी जर झालीच तर त्यांच्यासाठी बोंबलाची चटणी एकदम उत्तम. मला झाली. झणझणीत आणि तिखट. एकदम झणझणीत आणि तिखट, म्हणजे नाकातून पण बाहेर येणार आणि आणि अंगातून पण बाहेर येणार. अंगातून शरीरातून सर्व बाहेर पसीना घाम येणार. ही सर्व छोटी मुलगी ना. हा, ती दुसरी हिला भाकर पूर्ण राहते. एक चटणी थोडी जरी चटणी दिली तर ती एक भाकर पूर्ण जाते तिला. तिची भाकरी संपली, चटणी उरली हा, आहे. पण तिच्या अंगाला वाढ होत नाही, ती हाय तशीच राहते. तुम्ही कसं म्हणालेलात की जरा भाकरी जरा थंड असावी, म्हणजे गरम नको, हा. तर ती खायला अजून मजा येते अजून मजा त्याच्यावर. येते. समजा गरम असते तर मला समजा ते कारण हे मिरचीनी ती खाज येते जिभेला. हा. आणि तिखट. हा, आणि भाकर गरम असल्यामुळे मग ती खाऊशी वाटत नाही, मग ते तोंडात आग होते अजून. आग होती. इकडे बघा माझी अर्धी भाकरी संपली आहे. आणि आपल्याला जर प्रवासाला जायचं असेल तर आपल्याला भाजी न नेता आपल्याला हे नेलं पाहिजे, आपली सहज आपली भाकरी संपून जाईल. सर्वात महत्वाचं म्हणजे हे आपली खराब होणारी वस्तू पण नाही. नाही तर भाजी कशी 1 दिवस जास्त झाला की जरा आंबलेली लागते, पण आपली चटणी कशी 7-8 दिवस राहू शकते ही. त्यामुळे आपल्याला ट्रॅव्हलिंग नेण्यासाठी तर एकदम चांगली गोष्ट आहे ही.